एका लग्नासाठी आम्ही गेलो होतो. लग्नाच्या वेळी स्टेजवर नवरदेव आणि नवरी उभे राहिले. अंतरपाट धरण्यात आला. विवाह लागला. पोरगी सारखी पाठीमागे पाहायची, सारखी राऊंड राऊंड मागे पाहायची, सारखी राऊंड राऊंड मागे पाहायची. म्हणलं अरे लग्न चाललंय, नवरदेव आणि नवरी तर किती धुंदीत असतात लग्नामध्ये, एकमेकाशिवाय त्यांना कोणी सुचतच नाही. पण ही पोरगी सारखी पाठीमागे का पाहते? सप्तपदी चालली, कन्यादान होत असताना पोरगी सारखी इकडे तिकडे पाहायची. एका बाईला मी विचारलं, काकू ह्या पोरीचं लग्न मनाविरुद्ध होतंय का? ही पोरगी सारखी इकडे तिकडे पाहते. ते म्हणे कसं येत पोरगी दुसऱ्या कुणाला पाहत नाही, लग्न काय बळजबरीनं नाही. पण ताई ही पोरगी ना तिच्या बापाला झाली, ही 5व्या नंबरची पोरगी. ताई नको असताना झालेली पोरगी, एक्स्ट्रा झालेली काठी. ही पोरगी बापाला मान्य नव्हती. हिला मारण्यासाठी अनेक प्रयोग केले, पण पोरगी काय गर्भात नेली नाही. आणि जन्माला आल्यापासून बाप ना या पोरीला बोलतच नाही. आज लग्न लागले, पोरगी नवऱ्याच्या घरी चालली, तरी सुद्धा पोरीला एकच आशा आहे, बाप आता तरी माझ्याकडे बघेल आणि आता तरी मला बोलेल. बघा ना ताई, सारखी पोरगी बापाकडे पाहते. पोरगी सारखी बाबाकडे पाहत होती, पण बाप लांबूनच असा वटारल्या डोळ्याने त्या पोरीकडे पाहत होता. लग्न झालं ज्या पोरीचं, तरी तिच्याकडे वटारलेल्या डोळ्यानेच पाहत होता. कन्यादान झालं, साडं भरलं, रंगणात चोरणी झाली, पोरीचे पाय धुतले गेले. पोरगी सगळ्याच्या गळ्यात पडून रडत होती, बापाकडे पाहत होती, पण बाप पोरीच्या जवळ जात नव्हता. पोरगी फक्त म्हणत होती, आई बाबा नाही भेटले, बाबा नाही भेटले, सांगा ना कोणीतरी बाबाला, बाबा नाही भेटले, आई बाबा नाही भेटले. पोरगी गाडीत बसायची वेळ आली, तरी बाप मात्र पोरीच्या जवळ जायला तयार नव्हता. मलाच राहावलं गेलं नाही. म्हणलं महाराज लोकांचं लोक ऐकतात, आपण तरी जाऊन पाहावं. म्हणलं काका माझी आणि तुमची ओळख नाही गड्या. ते म्हणे ताई असं कसं, आम्ही ओळखतो तुम्हाला, तुम्ही नसताल ओळखत आम्हाला. म्हणलं काका तुमच्या लग्नाला आलो गड्या, एवढ्या वेळ आम्ही कुठंच थांबत नाही, पण माझा पायच ओढवला गेला नाही काका. अहो लेकरू किती वेळच तुमच्याकडे पाहताय लग्न लागल्यापासून. काका अहो जा ना त्या चिमणीला 2 शब्द बोला ना. ज्यावेळी शब्द ऐकले ना, त्या माणसाने लांब श्वास टाकला आणि नकळत त्याच्या डोळ्यातून पाणी आले. त्याने जमिनीकडे पाहिलं.